morning, everybody. Yesterday we have discussed about total 206 problems. Here we have to find out the answers of the problem from 207. Consider the circuit shown in the figure. What is the value of the current I3? तर आपल्याला या ठिकाणी एक फिगर दिलेली आहे, सर्किट दाखवलेलं आहे. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ करंट I3 आणि या ठिकाणी असणाऱ्या I3 ची व्हॅल्यू किती हे आपल्याला इथं फाइंड आउट करायचं आहे. तर डायग्राम मध्ये काय काय दिलेलं आहे, इथे एक रेजिस्टर दिलेला आहे R1 जो आहे 28 ओहम, त्या ठिकाणचं रेजिस्टर आहे R2 जो आहे 54 ओहम, त्यानंतर हा जो 6 व्होल्ट आणि त्यानंतर 8 व्होल्ट आणि 12 व्होल्ट असे तीन प्रकारचे व्होल्टेजेस आपल्याला इथे दिलेले आहेत. आता याच्यामध्ये ए आणि बी च्या दरम्यान असणारा जो रेजिस्टर आहे तो आहे 28 ओहम, बी आणि सी च्या मध्ये असणारा जो रेजिस्टर आहे तो आहे 54 ओहम आणि करस्पॉन्डिंग 6 व्होल्ट मधून करंट फ्लो होतोय तो I3 आणि हा जो I3 आहे तो दोन पार्ट्स मध्ये डिवाइड होतो, एक आहे ई कडून एफ कडे आणि दुसरा आहे ई कडून डी कडे. प्रश्नामध्ये आपल्याला काय विचारलेलं आहे, व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ करंट I3. मग या ठिकाणी असणारे I3 ची व्हॅल्यू किती हे आपल्याला इथं पाहायचं आहे. Here we have to find out the value of I3. We know about the two laws, that is Kirchhoff's first law and Kirchhoff's second law. Such that at point E, so here A, B, C, D, E, F be a closed circuit. At point E, the current I3 will be divided into I1 and I2. त्या पॉइंट E ला हा जो येणारा करंट I3 आहे तो दोन पाथ मध्ये डिवाइड झाला, एक I1 आणि एक I2. So therefore I3 is equal to I1 plus I2. According to potential difference, the current always flow from higher potential to lower potential. But here this I3 is equal to I1 plus I2. So applying Kirchhoff's voltage law to the loop E, F, A, B, E. आता या ठिकाणचा असणारा जो लूप आहे कोणता E, F, A, B, E, या ठिकाणी जर आपण किर्चॉफचा व्होल्टेज लॉ अप्लाय केला तर किर्चॉफ्स व्होल्टेज लॉ नुसार, आता किर्चॉफचा व्होल्टेज लॉ काय आहे ते आपल्याला माहिती पाहिजे की इन अ क्लोज्ड लूप ऑफ इलेक्ट्रिकल नेटवर्क द अल्जेब्रिक सम ऑफ पोटेन्शियल डिफरन्सेस प्लस EMFs इज इक्वल टू 0. एखाद्या क्लोज्ड सर्किट मध्ये त्याच्यामध्ये असणाऱ्या अल्जेब्रिक सम ऑफ पोटेन्शियल डिफरन्सेस आणि त्याच्यामध्ये असणारी EMF या सगळ्याची असणारी जी समेशन आहे ती काय असते, 0 असते. याच्यानुसार या ठिकाणी E, F, A, B, E या ठिकाणी जर आपण किर्चॉफचा व्होल्टेज लॉ जर अप्लाय केला तर काय येणार आहे, तर धिस डिरेक्शन ऑफ ट्रेसिंग इज फ्रॉम पॉझिटिव्ह टर्मिनल टू निगेटिव्ह टर्मिनल, देन EMF is taken as negative, so it becomes -8. Again here that is AB be the resistor, AB be the resistor such that, आता हा रेजिस्टर कसं असणार आहे, याच्यामधलं जाणारं व्होल्टेज आणि त्याच्यामध्ये असणारं रेजिस्टर या दोघांचं मल्टिप्लिकेशन, या ठिकाणचं असणारं व्होल्टेज आणि त्या ठिकाणी असणारं करंट. सो देअरफॉर रेजिस्टर किती आहे 28 आणि तिकडचा असणारा जो करंट आहे तो काय आपण म्हणणार आहे I1. सो इट इज -28 I1. अगेन दिस पॉझिटिव्ह टर्मिनल टू निगेटिव्ह टर्मिनल that is -6 is equal to 0. So therefore it becomes -8 -28 I1 -6 is equal to 0. So therefore -28 I1 is equal to this -8 -6 that is -14. This -14 goes to that side, so it becomes -20 I1 is equal to 14. So therefore I1 is equal to this 28 divided to the 14, it becomes -half because 14 ones are and 42s are 28. So I1 becomes -half ampere. Again for the loop E, D, C, B, E. आता जर आपण पुढच्या लूपचा विचार केला, कोणता लूप आहे E, D, C, B, E, या लूपचा जर विचार केला तर या ठिकाणी काय पॉझिटिव्ह टर्मिनल टू निगेटिव्ह टर्मिनल that is -12. If we travels from positive terminal to negative, it becomes -12. Again here 54 and current flowing to that I2, so it becomes -54 I2
आणि या ठिकाणी पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह केलं तर काय होणार आहे -6. सो देअरफॉर 54i2 ह्या साईडला घेतलं पॉझिटिव्ह झालं, -12 -6 -18 हे या साईडला घेतलं +18 झालं. सो अगेन डिवायडेड बाय i2 ॲज इट इज divided by 18, so it becomes -1/3 ampere. So therefore I3 is equal to I1 plus I2. What is value of I1? -half. What is value of I2? That is -1/3. So here calculate it and we can find the answer, that is -5/6 ampere. So this is required answer of problem number 207. Next problem 208. What is the value of current I1 in the given circuit? आता आपल्याला या ठिकाणी एक सर्किट दिलेलं आहे आणि या सर्किटमध्ये व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ करंट I1 विचारलेलं आहे. सो ह्या ठिकाणी I1 आहे, ह्या I1 ची व्हॅल्यू काय हे आपल्याला इथं फाइंड आउट करायचं आहे. ओके, सर्किटमध्ये आपण याला जर नेमिंग केलं ABCDEFA तर आपण त्या पद्धतीने इथं सोडवू शकतो. सो अप्लाइंग किर्चॉफ्स व्होल्टेज लॉ टू द लूप ABDCA हा जर आपण किर्चॉफ्स व्होल्टेज लॉ अप्लाय केला तर काय होणार आहे, -30i1 + 40 -40i3 इज इक्वल टू 0. सो ॲट पॉइंट C I3 इज इक्वल टू I1 + I2. अगेन दिस -30i1 + 40 -40 into what is value of I3, that is I1 + I2. So therefore -30 into -40 into I1, that is -70. -30 -40, that is -70 I1. Again this 40 goes to that side, it becomes negative, and this -40 into I2, that is -40 I2. Again dividing throughout by 10, we can find out that 7i1 + 4i2 is equal to 4. This is equation number first. Again for the loop DCEFD, फिगर मध्ये जर तुम्ही पाहिलं तर BCDEFD हा जर असणाऱ्या क्लोजर सर्किटला जर आपण किर्चॉफ्स व्होल्टेज लॉ अप्लाय केला तर आपल्याला अगेन इक्वेशन सॉल्व केल्यानंतर म्हणतोय मी काय मिळणार आहे, I1 + 2i2 is equal to 3. दिस इज इक्वेशन नंबर 3. दिस इक्वेशन नंबर 2 मल्टिप्लाय बाय 2. सो 2 into I1, that is 2i1. 2 into 2, that is 4i2. 2 into 3, that is 6. This is equation number 3. इक्वेशन नंबर 2 आहे. इक्वेशन नंबर 2 ला आपण कितीने मल्टिप्लाय केलं, 2 ने मल्टिप्लाय केलं. सो देयरफॉर इक्वेशन नंबर 3 आपल्याला भेटलं. अगेन सबस्ट्रॅक्ट इक्वेशन नंबर 3 फ्रॉम फर्स्ट वी हॅव. आता याच्यामध्ये दिलेले इक्वेशन नंबर 3 जे आहे आणि याच्यामध्ये असणारे ही इक्वेशन नंबर फर्स्ट हे एकमेकांमधून काय करू, सबस्ट्रॅक्ट करू. सो देयरफॉर इट बिकम्स 5i1 is equal to -2. So therefore I1 is equal to this 5 goes to opposite side in the denominator. So I1 is equal to -2/5 ampere. So 5 zeros are 0. It becomes 20. 5 fours are 20. So I1 is equal to -0.4 ampere. So required answer of 208 problem is that is -0.4 ampere. Next problem 209. In the following circuit, the potentials at the points A, B and C are 70 volt, 0 and 10 volt respectively. Then आता आपल्याला याच्यामध्ये पुन्हा एकदा 209 मध्ये एक जनरली डायग्राम दिलेली आहे आणि ही डायग्राम आपल्याला काय करायचे, सॉल्व करायचे. तर याच्यामध्ये काय असणार आहे, तर दिलेल्या डायग्राम ह्याच्याप्रमाणे द करंट्स इन द पाथ्स AD, DB अँड DC आर इन द रेशो ऑफ 3s. याच्यामध्ये ही डायग्राम दिलेली आहे 2209 जो 209 प्रॉब्लेम आहे. याच्यामध्ये जर सॉल्व केलं तर आपल्याला काय येतं, करंट्स इन द पाथ्स AD, DB अँड DC आर इन द रेशो ऑफ 3s. नेक्स्ट प्रॉब्लेम 210. इन द फॉलोइंग सर्किट, आता आपल्याला एक सर्किट दिलेलं आहे. इफ द पोटेन्शियल्स ॲट पॉइंट A इज टेकन टू बी 0, म्हणजे या ठिकाणचं जे असणारं पोटेन्शियल आहे ते जर आपल्याला 0 दिलेलं असेल, देन पोटेन्शियल ॲट पॉइंट B विल बी, तर B या ठिकाणचं पोटेन्शियल किती हो हा आपल्याला त्यांनी क्वेश्चन विचारलेला आहे. सो लुक ॲट द डायग्राम हिअर C त्यानंतर D आणि B असे जे आपण त्याच्यामध्ये त्याचं असणारे कॉर्नर्सला नेमिंग दिलेलं आहे. सो अप्लाइंग किर्चॉफ्स फर्स्ट लॉ टू द पॉइंट C, त्या पॉइंट C ला जर आपण किर्चॉफचा फर्स्ट लॉ अप्लाय केला
तर वी फाइंड दॅट ए करंट ऑफ 1 एम्पियर मस्ट फ्लो फ्रॉम डी टू सी. तर आपल्या असं लक्षात येतं की ह्या डी कडून सी कडं फक्त कोणता करंट येतो, फक्त आणि फक्त 1 एम्पियर इतका करंट फ्लो होतो. टू गेट द करंट ऑफ 2 एम्पियर, जर आपल्याला 2 एम्पियर इतका जर करंट मिळवायचा असेल पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन डी अँड सी, तर ह्या डी आणि सी मधले असणारा पोटेन्शियल डिफरन्स दॅट इज व्ही मायनस व्ही सी इज इक्वल टू 2 into 1 that is 2 volt. मग VD minus VC हा काय असणार आहे, 2 volt असणार आहे. इफ VA is equal to 0, सपोज या ठिकाणचं असणारं जे व्होल्टेज आहे ते जर 0 असेल, therefore this VC minus A, that is VC minus 1 is equal to VA, that is 0. So therefore VC is equal to 1 volt. Again this VD minus VC, this voltage at D minus voltage at C, that is voltage, what is formula of voltage, V is equal to IR, V is equal to IR. So I 1 ampere, R that is 2, 1 into 2, 2 volt. So again we can write VD minus VC is equal to 2 into 1, that is 2 volt. So therefore VA is equal to already 0, so therefore VC minus 1 is equal to VA, so therefore VC means 1 volt, VD minus VC that is 2 volt. So VD is equal to, this minus VC goes to that side. So VD is equal to 2 plus VC, but what is the value of VC? VC is equal to 1 volt. So 2 plus 1, that is 3 volt. Again required equation is that this VD minus 2 is equal to VB. So therefore VB is equal to, what is the value of VD? That is 3. 3 minus 2, that is 1 volt. So value of voltage at V is equal to plus 1 volt. This is required equation. Next, problem number 211. In the circuit shown below, the internal resistance of the battery is 1.5 ohm, and Vp and Vq are the potentials at P and Q respectively. What is the potential difference between the points P and Q? तर या डायग्राम मधलं P आणि Q या ठिकाणचं असणारं पोटेन्शियल डिफरन्स आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. जर आपण हे सॉल्व्ह केलं, आता हे एकमेकाला पॅरलल, हे एकमेकाला पॅरलल, आणि त्यानुसार ह्याची रेजिस्टरची व्हॅल्यू जर फाइंड आउट केली आणि मल्टिप्लाय विथ द व्होल्टेज, सो द रिक्वायर्ड इक्वेशन इज दॅट ऑप्शन नंबर D, that is 2.5 volt. Next, 212. A 5 volt battery with internal resistance 2 ohm and a 2 volt battery with internal resistance 1 ohm are connected to a 10 ohm resistor as shown in figure. The current in 10 ohm resistor is, तर या ठिकाणी 5 volt हा त्याच्यामध्ये असणारा व्होल्टेज दिलेला आहे, इथं 2 ओहम त्याचा रेजिस्टर दिलेला आहे, अगेन इकडे 2 व्होल्ट आणि 1 ओहम त्याचा रिस्पेक्टिव्ह व्होल्टेज आणि करंट दिलेला आहे, रेजिस्टर दिलेला आहे. तर 10 ओहम रेजिस्टरमधून किती व्हॅल्यूचा करंट फ्लो होईल हे आपल्याला इथं फाइंड आउट करायचं आहे. अतिशय सिम्पल आहे, या पद्धतीचा आपण एक्झाम्पल ऑलरेडी अभ्यास केलेला आहे. तर याचा आन्सर येतं ऑप्शन नंबर D, 0.27 एम्पियर फ्रॉम P2 to P1. अगेन नेक्स्ट 213. 3 resistances here. 3 resistances of equal values are connected in 4 different combinations as shown in figure. Arrange them in increasing order of power dissipation. आता या ठिकाणी डायग्राम दाखवलेले आहेत, R R R, that is 3R. या ठिकाणी तिन्ही एकमेकाला पॅरल दिलेले आहेत, तर 1/R 1/R 1/R, that is 1/3R. सो या ठिकाणी दोन एकमेकाला सिरीजमध्ये, एक कॉम्बिनेशन एक कसं आहे, दोन ह्याला पॅरलेल आहे. या ठिकाणी 2 पॅरलेल आहेत, एक सिरीजमध्ये. तर याच्यामध्ये जर सॉल्व्ह केलं तर ऑप्शन नंबर काय येतो, D येतो. फर्स्ट इज लेस दॅन फोर्थ, इज लेस दॅन थर्ड, इज लेस दॅन सेकंड. त्यानंतर नेक्स्ट आपल्याला बघायचं आहे प्रॉब्लेम नंबर 214. इन द गिवन सर्किट द स्टेडी करंट, द पोटेन्शियल ड्रॉप अक्रॉस द कॅपॅसिटर मस्ट बी. आता दिलेल्या सर्किटमध्ये जर स्टेडी करंट जर असेल तर पोटेन्शियल ड्रॉप अक्रॉस द कॅपॅसिटर मस्ट बी. तर त्याच्यामध्ये असणारं पोटेन्शियल ड्रॉप किती असेल, तर द करंट इन द सर्किट इज दॅट. आता या ठिकाणी R आहे, इथं 2R इतका रेजिस्टर आहे, इथं व्होल्टेज V आहे, इथं V आहे, इथं सुद्धा 2 व्होल्ट आहे. तर या कॅपॅसिटरमध्ये असणारा टोटल जो पोटेन्शियल डिफरन्स आहे तो किती असावा हे आपल्याला विचारलेलं आहे. सो द करंट इन द सर्किट इज दॅट. व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ V? V इज इक्वल टू IR. What is the formula of V? V is equal to IR. So therefore, whenever V is equal to IR, so therefore I is equal to V upon R. I is equal to V upon R. So therefore, 2 volt minus V divided by 2R plus R is 2V
minus V. Current in the circuit 2V minus V upon 2R plus R. 2V minus V, 2R plus R, that is 3R. Also potential difference across 2R. आता या 2R च्या दरम्यान जर आपल्याला potential difference जर find out करायचा असेल तर काय करावं लागेल? So therefore this V upon 3R as it is into multiply with this 2R. So 2 this 3 R get cancelled. So 2 upon 3 volt. So potential difference across 2R is becomes 2 upon 3 volt. Again potential difference across AB. या A आणि B च्या दरम्यान असणारा potential difference जर find out करायचा असेल तर काय असणार आहे? So therefore this 2 volt minus this again potential difference across 2R 2 by 3 volt. This V and this 2 minus 3 2 by 3 V. So 3 into 2 are 6. 6 minus 2 4. 3 into 2 are 6. 6 minus 2 4. That is 4 by 3 V. Again potential difference across C. तर या ठिकाणी फक्त C आहे म्हणजेच त्या ठिकाणचा असणारा कॅपॅसिटर ज्याच्यामधला आपल्याला potential difference find out करायचा आहे. So potential difference across C is equal to this 4 by 3 V, that is potential difference across AB minus या ठिकाणचं असणारं voltage V. So 3 into 1 3, 4 minus 3, that is 1 upon 3 V, means that is V by 3. What is the required equation? Answer, that is V by 3. Next problem number 250. Consider a thin square sheet of side L and thickness T made of material of resistivity rho. The resistance between two opposite faces shown by the shaded areas in the figure is. तर या प्रकारचं एक थिन स्क्वेअर शीट आपल्याला दिलेलं आहे ज्याची साइड लेंथ आहे L आणि ज्याचं थिकनेस आहे T. तर आपल्याला इथं फाइंड आउट काय करायचं आहे? द रेजिस्टन्स बिटवीन टू ऑपोजिट फेसेस. या दोन ऑपोजिट फेसेसमध्ये असणारा रेजिस्टन्स किती हे आपल्याला फाइंड आउट करायचं. जनरली जर स्क्वेअर शीट असेल तर व्हॉट इज द एरिया ऑफ द स्क्वेअर? Length into breadth means length into thickness, L into T for a square plate. So therefore we know that the formula of resistance R, that is R is equal to rho L upon A. Rho, that is the resistivity of the material, L with the length and A is area. So therefore rho L upon what is area? Area means its length into thickness, LT. So LL get cancelled to one another and remaining is that R is equal to rho upon T. But here this R does not depend upon the length of the material of wire. So therefore here option number third, that is independent of L. So answer of that 215 question is independent of L, that is option C. Next 216. In the following network of 5 branches, the respective currents are I1, I2, I3, etc. Given that I1 is equal to minus 0.5 ampere, I4 1 ampere and I5 0.5 ampere. The remaining currents are. तर याच्यामध्ये आपल्याला जी दिलेली जी डायग्राम आहे त्या डायग्रामनुसार इथं I1 ची व्हॅल्यू दिली आहे, I4 ची किंमत दिली आहे, I5 ची पण किंमत दिली आहे आणि रिमेनिंग करंट्स विचारलेले आहेत. अतिशय सिंपल आहे. इनकमिंग करंट, आउटगोईंग करंट याच्यानुसार जर आपण फाइंड आउट केलं तर आपल्याला त्या ठिकाणी I2 ची व्हॅल्यू 1.5 एम्पियर भेटेल, I3 ची व्हॅल्यू मायनस 0.5 एम्पियर आणि I6 ची व्हॅल्यू 0.5 एम्पियर. नेक्स्ट प्रॉब्लेम 217. Two batteries of different EMFs and different internal resistances are connected as shown in figure. आता इथं आपल्याला दोन बॅटरीज दिलेत. एक आहे 6 व्होल्टची बॅटरी आणि दुसरी आहे 3 व्होल्टची बॅटरी. टू डिफरंट बॅटरीज 6 व्होल्ट आणि 3 व्होल्ट अँड डिफरंट इंटरनल रेजिस्टन्सेस. आणि याच्यामध्ये असणारा जो इंटरनल रेजिस्टन्स आहे तो सुद्धा डिफरंट आहे. 6 व्होल्ट बॅटरीला असणारा इंटरनल रेजिस्टन्स आहे 1 ओहम आणि 3 व्होल्ट बॅटरीला असणारा इंटरनल रेजिस्टन्स आहे 2 ओहम. तर विचारलं की आपल्याला व्हॉट इज द व्होल्टेज अक्रॉस ए बी. तर ए आणि बी च्या अक्रॉस असणारं व्होल्टेज किती हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. आता इथं आपल्याला जर अप्लाइंग किर्चॉफ्स व्होल्टेज लॉ टू द लूप सी डी ई एफ सी. कोणत्या लूपला मी सांगितलं? सी डी ई एफ सी या जर लूपला जर आपण किर्चॉफ्स व्होल्टेज लॉ जर अप्लाय केला तर इफ वी ट्रॅव्हल्स फ्रॉम पॉझिटिव्ह टर्मिनल टू निगेटिव्ह, EMF is negative, that is -3. Here 2 ohm and the current is I.
So direction of tracing is same as the direction of the conventional current flow. Then potent difference is taken as negative. So therefore it becomes minus 2i. Again direction of tracing from D to E या ठिकाणी काहीच नाही. परत again E to F मध्ये 1 ओहम आहे आणि त्या ठिकाणचं असणारं करंट I. So minus 1i. And this negative terminal to positive, it becomes positive, is equal to 0. So solve it and look at what is the required answer. Minus 3 and plus 6. 6 minus 3, that is plus 3. Again this minus 2i minus 1i. Minus 2i minus 1i means minus 3i. And this minus 3i goes to opposite side. It becomes plus. So therefore I is equal to these 3 divided these 3. 3 divided by 3. 3 ones are 3. So required equation is, answer is 1 ampere. So A आणि B याच्यामध्ये असणारा जो करंट आहे तो किती येईल? जवळपास 1 एम्पियर इतका करंट येईल. मात्र इथं आपल्याला विचारलेलं आहे ACDB या पाथमध्ये. फॉर पाथ ACDB. आता कोणता पाथ बघा? ACDB. A कडून C कडे, C कडून D कडे, अगेन D कडून B कडे. या ठिकाणचं असणारं व्होल्टेज at A, that is VA. This negative terminal, positive terminal to negative terminal, the EMF becomes minus 3. Again this 2 into I minus 2, and again this VB, that is minus VB, is equal to 0. So minus 3 minus 2, so it becomes minus 5. So VA minus VB is equal to 5 volt. So voltage at A and voltage at B is equal to 5 volt. This is required answer. Next, problem number 220, which is based on Wheaton's bridge network. So what is problem number 220? With the resistances P and Q in the left and right gaps of a meter bridge respectively, the null point divides the wire in the ratios 1:2. आता आपल्याला एक टोटली विस्टोन्स ब्रिज दिलेला आहे आणि विस्टोन्स ब्रिज मध्ये काय दिलेलं आहे? P आणि Q हे लेफ्ट गॅप मध्ये आणि राईट गॅप मध्ये एका मीटर ब्रिजच्या नल पॉइंट डिवाइड्स वायर इन द रेशो 1:2. नल पॉइंट जो भेटतोय म्हणजे L1 1 आहे आणि L2 ची किंमत किती दिलेली आहे? 2 दिलेली आहे. इफ P आणि Q आर इन्क्रीज बाय 20 ओहम इच, जर P आणि Q मध्ये 20 ओहम जर आपण त्याचा रेजिस्टन्स जर वाढवला, द नल पॉइंट डिवाइड्स इन द वायर इन द रेशो 3:4. तर नल पॉइंट ज्याला कितीने डिवाइड करणार आहे? 3:4 न. देन रेजिस्टन्स ऑफ P and Q आर. So here ratio of resistances P and Q is half, is equal to L1 upon L2, because it divides the wire in the ratio of 1:2, so it becomes half. So therefore L1 by L2. So here from that equation we can write this Q into 1, that is Q, and this 2 into P, 2P. So therefore resistance of Q is 2 times greater than the P. So Q is equal to twice P. So therefore we can write, if the resistances, each resistance is increased by 20 ohm, so therefore how it can be written? That is P plus 20 ohm आणि Q या रेजिस्टर मध्ये सुद्धा 20 ची भर पडली म्हणजे Q plus 20 is equal to then the wire null points divides the wire into 3:4. तर त्याच्यामध्ये असणारी जी वायर आहे ती किती मध्ये डिवाइड होते? 3:4 मध्ये. So again multiply, cross multiplication. So therefore 4 into P plus 20 and again 3 into Q plus 20. What is value of Q? That is twice P. So solve it. That is 4 into P, 3 into 2P, 6P. 3 into 20, that is 60, is equal to 4 into P, 4P. 4 into 20, that is 80. Solve it and we can values are obtained such that P is equal to 10 ohm and Q is equal to 20 ohm. So required answer of 220 is that P is equal to 10 ohm and Q is equal to 20 ohm. That is option number B. Next, 221. So look at the figure. In the given circuit, the potent difference between the points A and B. आता A and B याच्यामध्ये असणारा पोटेंट डिफरन्स आपल्याला काय करायचा आहे? फाइंड आउट करायचा आहे. आता जनरली जर पॉईंट A आणि B मध्ये जर बघितलं तर आलेला करंट आणि गेलेला करंट हा 7 एम्पियर आहे. सो इट इज अ स्टेडी करंट. सो पोटेंट डिफरन्स ॲट A and B जर आपण सॉल्व्ह केलं तर इट बिकम्स 20 ओहम. दॅट इज ऑप्शन नंबर C. नेक्स्ट 222. In the given circuit, look at the circuit. In the given circuit, the potent difference between the points B and D is 0.
आता हे दिलेलं सर्किट जर बघितलं तर बी आणि डी याच्या मध्ये असणारा पोटेन्शियल डिफरन्स 0 याचा अर्थ त्याच्यामध्ये असणारा गॅलोमीटर आपल्याला नल डिफ्लेक्शन देतो, 0 डिफ्लेक्शन देतो. तर इन द अननोन रेजिस्टन्स एक्स, तर एक्स हा जो आहे त्याचा रेजिस्टन्स किती. आता या ठिकाणी ब्रँच एडी मध्ये 40 ओहम आणि हा 40 ओहम रेजिस्टर एकमेकाला कसा आहे, पॅरलल आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल we find out the value of branch AD. So therefore this is balanced resistance network. So therefore 1 upon 40 plus 1 upon 40, 40 as it is 1 plus 1, that is 2. So therefore we can solve it. So we can write 1 upon 20. Resistance between A and D. आता A आणि D याच्यामधला जर रेजिस्टन्स काढला तर याचा रेसिप्रोकल घेतो आपण, that is 20 ohm. So therefore 16 upon 4 R1 upon R2 R3 upon R4. 16 upon 4 is equal to इथला आलेला रेजिस्टन्स R1 upon R2 R3 upon R4. R1 16 डिवाइडेड बाय R2 किती आला 4, त्यानंतर R3 20 आणि अननोन जो फाइंड आउट करायचा तो X. सो 16 into X, 20 into 4. So 16 5s are 80. So therefore X is equal to 5 ohm. This is required answer. Next 223. In the given circuit no current flows in the 2 ohm resistor. आता या सर्किटचा जर आपण विचार केला तर नो करंट फ्लोज इन द 2 ohm रेजिस्टर, याच्यामध्ये हा बी आणि डी याच्यामधून करंट फ्लोत नाही, याचा अर्थ ते नल डिफ्लेक्शन आहे. इथं R1 5 ओहम दिला आहे, R2 10 ओहम दिलेला आहे, R3 10 ओहम दिला आहे आणि R4 सुद्धा 20 ओहम दिलेला आहे. तर आपल्याला विचारलेलं आहे त्यांनी द रेजिस्टन्स, इक्विव्हॅलंट रेजिस्टन्स ऑफ द गिवन सर्किट. आता जनरली विचार केला तर रेजिस्टन्स ऑफ 15 ओहम आणि 30 ओहम आर इन पॅरलल. आता डायग्राममध्ये ते दिलेलं नाही, 15 ओहम आणि 30 ओहम हे आपल्याला डायग्राममध्ये दिलेलं नाही. कुठं आहे का बघा 15 ओहम, कुठं आहे का 30 ओहम, नाही. मग कसं काय आहे, तर हे 5 हा ए बी रेजिस्टर आणि ए डीच्या अलॉंग असणार रेजिस्टर हे एकमेकाला कसे आहेत, सिरीजमध्ये. सिरीज म्हणजे याचा अर्थ त्यांची बेरीज 10 + 5 15. कसं आलं, हे 10 हे प्लस 5 15 ओहम. अगेन दिस 20 आणि दिस 10 किती येणार 30 ओहम, and they are parallel to one another. So therefore taking reciprocals, so 1 upon 15 plus 1 upon 30, that is आपण त्याचा डिनोमिनेटर सेम करू, याला 2 ने मल्टिप्लाय केलं, सो इथं 2 येईल, इथं 30 ॲज इट इज, 2 plus 1 that is 3 upon 30. So therefore 3 ones are 3, 10s are, this means 1 upon 10. So required equation that is taking reciprocal, so required reciprocal is that is 10 ohm. Okay. Next 224. Problem number next 224. The resistances in the left and right gaps of a meter bridge are 10 ohm and 30 ohm respectively. If the bridge is balanced, then the distance of the null point from the center of the wire is. The resistance in the left and right gap of meter bridge are. आता लेफ्ट गॅप मध्ये दिलेला आहे 10 ओहम, राईट गॅप मध्ये दिलेला आहे 30 ओहम. If the bridge is balanced, then the distance of the null point from the center of the wire is. जर हे बॅलन्स केलं तर सेंटर पासून किती लेंथ येईल, सो P upon Q is equal to T upon 30. 1 10 ones are 10 and 10 3s are 30, so 1/3, that is L1 upon L2. Again this L1 plus 3L1 is equal to 100. This L1 plus 3L1 total जी लेंथ आहे मीटर ब्रिजची ती किती असते 100 असते. So this L1 and this 3L1 means total length. So therefore L2 is equal to 5L1 दिलेला आहे. So therefore solve it. So 25 divide this 100 and we get L1 is equal to 25 centimeter. So required answer is 25 centimeter. That is option number D. Finish. धन्यवाद. करा क्लोज करा.